पनवेल महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 14 मध्ये भाजप युतीचे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. या कार्यालयाचे राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते शनिवारी उद्घाटन करण्यात आले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. प्रभाग 14 मधील मुसलमान नाका येथे हे कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. भाजप युतीचे उमेदवार मुकित काझी, हेमलता म्हात्रे, सायली ठाकूर आणि मनोहर म्हात्रे या प्रभाग 14 मधील उमेदवारांचा प्रचारही यावेळी करण्यात आला. आपल्याला पनवेलच्या विकासाच्या आड येणाऱ्या सर्व अडथळ्यांना दूर करायचं आहे, त्यासाठी भाजप युतीच्या उमेदवारांची निवड करायची आहे, असे आमदार प्रशांत ठाकूर यावेळी म्हणाले. की हम सारे लोग मन में कहीं ना कहीं चाहते हैं कि हमारा डेवलपमेंट हो और पनवेल की कॉर्पोरेशन बीजेपी की गवर्नमेंट ने बनाई इसके लिए है कि हम सारे लोग डेवलपमेंट की ओर आगे बढ़ना चाहते हैं और इसके बीच में आने वाले सारे सारे जो कोई पत्थर है वो पत्थर को दूर करके हमें डेवलपमेंट की तरफ आगे बढ़ना है और इसके लिए हमें बीजेपी के कैंडिडेट को चुनना है. दिवंगत राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी भारताला महासत्ता बनविण्याचे स्वप्न पाहिले होते. त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप आज काम करतायत. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हीही भाजपचे नगरसेवक निवडून द्या, असे आवाहन राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. अभी मेरी एक बहन ने कहा, जाति धर्म ये सब बाजू में रख के हम सब हिंदुस्तानी है. नरेंद्र मोदी जी बार बार यही कहना चाहते हैं कि हमें इस देश में, हमारे इस देश को हमें महासत्ता बनाना है. हमारे तत्कालीन राष्ट्रपति अब्दुल जी कलाम जी, इन्होंने एक सपना देखा था. सपना क्या था? उन्होंने ऐसा सोचा नहीं कि मेरा सपना मुझे करोड़पति होना है. ऐसा सपना उन्होंने नहीं देखा. उन्होंने ये सपना देखा कि इस देश को, भारत को हमें महासत्ता बनाना है. ये सपना अब्दुल कलाम जी ने देखा. या कार्यक्रमाला इक्बाल काझी, महेश साळुंके, माजी नगरसेविका सिद्धिका पुंजानी, श्रीकांत ठाकूर, शानवास मुकादम, मंसूर पटेल, अकबर सय्यद आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.